ॲज लेटेस्ट ॲज पार्लमेंट बिल्डिंग. 24 महिन्यात प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे आणि कॉन्क्रिटिंग 1,75,000 क्युबिक मीटर आहे. पहिल्या 12 महिन्यात आम्हाला कॉन्क्रिटिंग करणं आवश्यक होतं, कारण त्याच्यानंतरच तुम्ही क्लॅडिंग इंटिरियर करू शकता. स्वतंत्र भारतानं बांधलेली पहिली पार्लमेंट आहे. राईट. कारण आपण जी ब्रिटिशकालीन ती पुरी जुनी इमारत ब्रिटिशकालीन आहे. ह्याच्यामध्ये इतकं सुंदर म्हणजे मिलाफ आहे आपल्या भारतीय संस्कृतीचा, आपली जी आर्ट आहे, आपलं जे कल्चर आहे. आपण असं काहीतरी सबस्टॅन्शियल करतोय, आपण असं काहीतरी पाथ ब्रेकिंग करतोय, नवीन प्रॉडक्ट निर्माण करतोय, नवीन टेक्नॉलॉजी शोधण्यात मदत करतोय. Welcome to Live Stories. On the occasion of National Engineers Day, we are very happy to have with us today a very renowned personality in the field of engineering, Mr. 𝐕𝐢𝐽𝐽 Deshpande. As a brief introduction to Mr. Deshpande, he is a passionate engineer, and as a young engineer he has worked in 𝐶ENTURY and thermax, and later served as the managing director of Tata Honeywell and Tata Projects. Very coveted works like the Bandra-Worli ceiling and the recently completed Parliament project. We are also very happy and proud to mention that Mr. Deshpande is also a part of the Pandit Javdekar flat owners family. Sir, a very warm welcome to Live Stories. We thank you very much for accepting our request for this podcast. So right away we'll start. My pleasure. My first question to you would be, since we are celebrating Engineers Day, why engineering? I think it didn't happen by choice. Okay. Maybe many important things in life, they don't happen by choice. You fall in love with them. Maybe तसंच काहीतरी असावं. शाळेमध्ये असल्यापासून, right from the school times, there was this great attraction, therefore some kind of excellence in mathematics and especially भूमिती, geometry मध्ये. खरं सांगायचं तर geometry मध्ये आयुष्यात कधीही एक मार्क पण गेला नाही. अरे वा, त्यामुळे दॅट वॉज लाईक अ पॅशन. मला अजून आठवतं की मी तेव्हा पुण्यातच शिकत होतो आणि आय वुड गो टू एव्हरी मॅथमॅटिक्सच्या क्लासला की वेदर इज देअर एनी रायडर दॅट यू कॅन गिव्ह विच आय कॅनॉट सॉल्व्ह. आणि त्यामुळे त्याचं नॅचरल जे काय कल इंजिनिअरिंगकडे गेला, कॅस्केडिंग झालं, ते सगळं इंजिनिअरिंगवरच झालं. तेव्हा सुद्धा खरं इच्छा होती की कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. वडीलच मला म्हणाले की तुझं स्कोरिंग चांगलं आहे स्कूलमध्ये, तर तू IIT का नाही प्रयत्न करत. आणि मग मी IITच्या जॉईंट एंट्रन्स एक्झामलाही बसलो. ती सुद्धा अशी एक जिद्द होती की आपण चांगलं करायचं त्यावेळेला. तर लकीली तो नंबरही चांगला आला. ओके. आणि त्यामुळे मग खडगपूरला रवानगी झाली आणि मग तिथून इंजिनिअरिंग झालं. तर मेकॅनिकल वॉज ऑल्सो नॉट अवेलेबल इन खडगपूर ऑल्सो. सो इट्स वॉट वॉज अवेलेबल वॉज केमिकल. सो आय थॉट केमिकल इज closer to mechanical. Okay. So I went to chemical at Kharagpur. IITच्या दिवसातली अजून आठवण आहे का, किंवा IITतली 4 वर्ष अशी काय डिस्क्राईब करू शकाल का? IITतली माझ्या वेळेला 5 वर्ष. तो 5 वर्ष. ओके. That course was 5 वर्ष. That is my best period of life, you can say. Barring the last year when I worked on the Parliament building, but that we will talk little later. Yeah. But otherwise, if you ask me, 5 years in Kharagpur, they were very formative years. So far, I was always at home. Boy, किती असेल तेव्हा 17 वर्षाचं वय होतं. And first time one has gone away from home. That to that far away. हॉस्टेलमध्ये राहायचं. तर त्यामुळे आयुष्याचं शिक्षण मिळालं. नॉट ओनली इंजिनिअरिंग. इथे मराठी मीडियममध्ये सगळं स्कूलिंग झालं होतं. तिथे जाऊन सर्वप्रथम बाकीचे बरेच लोक होते ना, बंगाली होते, साऊथ इंडियन होते. त्यामुळे इंग्लिश ही लँग्वेज बोलता बोलता शिकावी लागली आणि ती चांगली शिकली गेली त्यावेळेला. त्याच्यानंतर स्पोर्ट्सची खूप सोय होती, जी इथे पुण्यात त्यावेळेला शक्य नव्हती. मी तेव्हा डेक्कनला बास्केटबॉल खेळायचो. सो बास्केटबॉल वॉज बिग स्पोर्ट इन खडगपूर. सो दॅट वॉज व्हेरी नाईस. स्विमिंग, बास्केटबॉल, हॉकी हे सगळे खेळ
त्यावेळेला भरपूर म्हणजे नुसता अभ्यास नाही, नुसता अभ्यास नव्हता, त्याच्याबरोबर इतर आणि इतर डेव्हलपमेंट. तुम्ही हॉस्टेलला राहता तेव्हा तुम्ही चांगल्या वाईट सगळ्याच गोष्टी शिकता, पण त्यातनं माणूसही घडतो. तर दॅट वॉज व्हेरी नाईस. थोडं जास्ती रेस्पॉन्सिबल बनतो माणूस असं. रेस्पॉन्सिबल म्हणतो, जगाची ओळख पडते, आपली मते बरीचशी हे होतात. कलकत्त्याजवळ होतं त्यामुळे थोडं रामकृष्ण मिशन बरोबर सुद्धा संबंध आला. विवेकानंदांचं लिटरेचर त्या बंगाली मित्रांमुळे समजता आलं. संगीताची आवड निर्माण झाली. तर सर्व बाजूंनी म्हणजे त्या 5 वर्षात खूप जडणघडण झाली. सो कंटिन्युइंग विथ IIT ॲज अन ॲल्युमनस, नंतर IIT खरगपूरला जायची वेळ आली. पहिले तर असं होतं की खरगपूर इज दी ओल्डेस्ट इन्स्टिट्यूट. This is the first IIT. Yeah, first IIT. Lot of professional colleagues actually were graduates of खडगपूर. Okay. तर ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे खरगपूरशी संबंध येतच राहिला. कधी लेक्चर देण्यासाठी मुलांना, किंवा कधी स्प्रिंग फेस्टिवल आमचं जे असायचं ॲन्युअल इव्हेंट असते. लास्ट इयर आय ऑल्सो गॉट फेलिसिटेटेड देअर ॲज डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस अवॉर्ड म्हणून. बरं. सो तो पण एक सन्मान तिथे प्राप्त झाला. म्हणून तिथे जाऊन किती बदलल्यासारखं वाटलं? 45 वॉटेवर एक्स इयर्स मध्ये IIT मध्ये बदल नक्कीच झाला असेल. बदल, मला प्रश्न माझा थोडा स्पेसिफिक आहे की नॉट अबाउट द सिलेबस और करिक्युलम एज सच. एक कॉम्पिटिशन प्रचंड वाढली आहे की JEEची परीक्षा आणि IITत जायचा एक जी तळमळ ही पूर्वीपेक्षा आता खूप वाढली आहे. तर हे याच्यावर काहीतरी बोलू शकाल का? The bar for qualification has gone up, and also the number of students who appear is phenomenally up now. A lot of students, therefore, must be going through a lot of stressful situation. Karan JEE clear karne itself is a stressful situation. Very stressful. And once you get into IIT, you know the expectations about what you need to be doing and where you need to get placed. Karan, now placement has also become very global. Yes. So you're looking whether I get into Microsoft, whether I get into Google, whether I get into this, and all these people come into IIT for interviews. Getting right? placed, getting well placed and all that, you know. You're very young actually when you enter IIT, say 17, 16, you know. The emotional maturity you may or may not have, correct? With this stressful entrance exam, etc. So I find that my time, it wasn't so. Right. It wasn't so stressful. It was, as I said, these are my 5 best years of life. I'm not sure whether everyone today could be saying that because it appears to be very stressful. No, आता मी असं म्हणजे तिथे ऐकलं की एका क्लासमध्ये 250 स्टुडंट्स असतात आणि माझ्या वेळेला जेमतेम 24 असायचे एका क्लासमध्ये स्टुडंट. म्हणजे यू कॅन इमॅजिन की माझ्याकडे माझ्या टीचरचं त्यावेळेला किती अटेन्शन असेल. आणि आता 250 म्हणजे that time it was like a push. Now it only has to be like if you focus then you learn, otherwise you will not learn. कोर इंजिनिअरिंग पूर्वीचं तुमच्या काळात अजून त्याला महत्त्व जास्ती होतं की 3 ब्रांचेस होत्या की इलेक्ट्रिकल, सिव्हिल आणि मेकॅनिकल, याला आपण कोर इंजिनिअरिंग म्हणतो. आत्ताच्या काळात कोर इंजिनिअरिंग इज इन ट्रबल असं माझं मत झालेलं आहे, असं अनेकांचं मत आहे. तर त्याला काही सोल्युशन आहे का? कोर इंजिनिअरिंगकडे मुलांचा कल नाही आहे. काही कॉलेजेस अनेक आहेत की चांगल्या कॉलेजमध्ये मेकॅनिकल, सिव्हिल किंवा इतर अशा इलेक्ट्रिकल ह्या ब्रांचेसना सीट्स ऑप्ट करत नाहीत, मुलं भरत नाहीत सीट्स. हळूहळू करत मग बोलवून स्टुडंट्सना ते भरायला लावतात सीट्स, अशी आहे खबर. सो याला काही याचं थोडंसं कारण आणि ह्याला काही सोल्युशन आहे का? आय थिंक व्हॉट यू से इज करेक्ट. आणि बरेच पैलू आहेत याचे. देर आर मेनी आस्पेक्ट्स ऑफ दिस. सर्वप्रथम म्हणजे की इफ यू लुक ॲट किंवा 90% तुम्ही जरी म्हटलं तरी पुढे, वेन इलेक्ट्रॉनिक्स केम अँड देन all this .com started and many other IT related job opportunities started. Right. The way Infosys, TCS, Wipro, all these big IT companies, and rightfully, because this was India's opportunity to be in the global marketplace, So a right thing to happen, but our education system couldn't respond to this change that quickly,
आणि त्यामुळे एव्हरीथिंग गॉट सक्ड इन टू IT or that phase. म्हणजे even I've seen civil engineers that time, architects that time, they all do engineering and they go into IT as a profession, correct? सिव्हिल अँड मेकॅनिकल जास्ती याच्यामध्ये. Yes, याच्यामध्ये. आणि the trend became engineering degree घ्या and then you just go out, Right. correct, you know, and then get placed somewhere. नाही, आता मला असं वाटतं की थोडं चित्र बदललंय, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की आता जसा इन्फ्रास्ट्रक्चरचा बूम सुरू झाला, म्हणजे दॅट फेज 1985-90 पासून टिल अबाउट 2000 to 2005 पर्यंत, दिस वॉज ऑल IT and this continues, but 2005 नंतर इंडिया स्टार्टेड सीइंग इन्फ्रास्ट्रक्चर ऑल्सो. म्हणजे मेगा इक्विपमेंट, मेगा बिल्डिंग्स, मेगा प्रोजेक्ट्स, सीलिंग वगैरे अशा गोष्टींची निर्मिती, किंवा आता तुम्ही बघता मेट्रोची कन्स्ट्रक्शन्स किंवा असं. सो आता जे एक प्रकारे असं म्हणता येईल की एक्स्ट्रीम इंजिनिअरिंग जे आपण बघत आलो फॉरेन चॅनल्सवर वगैरे, सो सम ऑफ दॅट फेज इंडियाचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला लागलं, त्यामुळे इट हॅज स्टार्टेड कमिंग अँड सम स्टुडंट्स आर चूजिंग, you know, who are interested in core engineering, as we say, As a passion. civil वगैरे. So they have started moving towards this. पण त्यात प्रॉब्लेम असा आहे, सी आपण इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकतो आणि आपण इंजिनिअरिंग शिकतो, आणि ते बऱ्याच वेळेला इंजिनिअरिंग इज कॉम्बिनेशन ऑफ मेनी डिसिप्लिन्स. म्हणजे यू हॅव मेकॅनिकल थोडं असतं, सिव्हिल थोडं असतं, इलेक्ट्रिकली थोडं शिकवलं जातं, आणि मग तुमच्या कोर लाईनमध्ये तुम्ही स्पेशलाइज करत असता. आणि खरं तुमचं ट्रेनिंग जे आहे ते तुमचं ऑन द जॉब नंतर सुरू होतं. आणि तुम्हाला यु नो द काइंड ऑफ सुपरवायझर यू हॅव, द काइंड ऑफ बॉस यू हॅव, आणि त्याचं किती इन डेप्थ अंडरस्टँडिंग आहे याच्यावरनं तुमची डेव्हलपमेंट होत असते, आणि दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, राईट. आणि आता काय झालंय की जरी ही तरुण मुलं बिकॉज ऑफ दिस एक्सपान्स अँड चॅलेंज अँड ॲडव्हेंचर ऑफ दिस magnanimous, huge, infrastructure projects are there, त्यांना गाईड करतील, त्यांना चांगल्या प्रकारे डेव्हलप करतील असे लोक नाहीत. कारण यांचे सिनियर्स कोण आहेत, जे 1985 आणि 90 मध्ये IT ला जाता नाही आलं म्हणून जे इकडे आले असे लोक आहेत. त्यामुळे इट्स नॉट द राईट, आय एम नॉट सेइंग एव्हरीवन इज लाईक दॅट, बट many of them are not the best brain that moved that time to this. Yes. Yeah. But this will change. This could change, right? In the coming near future, infrastructure and even automobile industry, for example. Yes. ती इतकी आता पुढे चालली आहे, तर हा जो सीन आहे की सगळा कल हा सॉफ्टवेअर आणि इलेक्ट्रॉनिक्स कडे पळतो, त्याच्याऐवजी कोर मध्ये परत थोडा ब्रेन परत येईल असं हे निश्चितच आता बदलायला लागलेलं आहे. म्हणजे मला जर कोणी तरुण मुलांनी येऊन विचारलं की मी कुठलं इंजिनिअरिंग चूज करू, तर मी त्याला खरं सांगेन की चूज सिव्हिल इंजिनिअरिंग. अरे वा. कारण एवढा स्कोप आहे आज सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. म्हणजे आज तुम्ही बघा, प्रचंड काम चाललंय. म्हणजे जवळजवळ भारतात 20 ते 25 मेट्रोंवर सायमल्टेनियसली काम चाललंय. पुण्यात 4 मेट्रोंच्या लाईनवर सायमल्टेनियसली काम चाललंय. किती नवीन मोठ्या बिल्डिंग्स आपण बांधतो. पार्लमेंट बिल्डिंग आम्ही बांधली, ते एक मोठं उदाहरण आहे. पण तुम्ही मुंबईत बघा, पुण्यात बघा, देर इज सच अ वाईड स्कोप फॉर सिव्हिल इंजिनिअरिंग. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग हॅव्हिंग डन सम पार्ट ऑफ द केमिकल, व्हेरी इनोव्हेटिव्ह इंजिनिअरिंग. So there is a joy of creation in this. Absolutely. I completely agree with you. थोडेसे कष्ट जास्ती असतात, त्यामुळे तुमच्याकडे सल्ला मागायला कोणी आलं तर हे सांगायचं का नाही, थोडे कष्ट जास्ती आहेत, पण द प्लेजर अँड द जॉय इज ह्युमंगस. ॲब्सोल्युटली. पण आता जे इन्फ्रास्ट्रक्चर येतं ते अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आणि अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर असल्यामुळे द पोस्टिंग्स आर इन गुड सिटीज. EV-मुळे आणि ह्याच्यामुळे ऑटोमोटिव्ह क्षेत्रात एवढा बदल होतोय. आपण असं काहीतरी सबस्टॅन्शियल करतोय, आपण असं काहीतरी पाथ ब्रेकिंग करतोय, नवीन प्रॉडक्ट निर्माण करतोय, नवीन टेक्नॉलॉजी शोधण्यात मदत करतोय. हे जे कोर सॅटिस्फॅक्शन आहे ना, नुसतं म्हणजे आता स्टुडंट्स नाही कळायला लागले की ते नुसतं जाऊन कोड ठोकत बसण्यापेक्षा लेट अस डू समथिंग which is far more science oriented, far more core engineering oriented, and develop something which is like a nice product. They have a feeling to giving back to the society. The only whatever you are getting educated in. Absolutely, you are absolutely right.
त्याच्यामध्ये मला आता असं वाटतं की फक्त आपण ह्यांच्यासाठी चांगले गुरु म्हणजे चांगले सिनियर्स निर्माण करणे आणि यांना त्यात चांगलं कसं एक्सपोजर मिळेल, त्यांची डेव्हलपमेंट कशी चांगली होईल हे बघणं म्हणजे आवश्यक तुम्हाला शेवटची रिक्वेस्ट आहे की तुम्ही आता रिटायर व्हायचा विचार करत नसालच, पण जर असेल तर मेंटरिंग सुरू करायला पाहिजे तुमच्यासारख्या. आय थिंक यू आर इन दॅट पोझिशन. मेंटर वेल. So we'll move to your engineering career now. So as you mentioned that your first job was with 𝐶ENTURY. So from there to becoming the managing director of a company like Tata Honeywell and further handling projects like Parliament and becoming the MD of Tata Projects as an engineer, and so the management part of that engineering. So can you describe this journey right from your first job up to becoming the MD of such a large organization? तर तुम्ही सर्वप्रथम पहिले चांगले इंजिनियर व्हायला पाहिजे. यू कॅनॉट बिकम मॅनेजिंग डायरेक्टर विदाउट बिकमिंग अ गुड इंजिनियर. इफ यू आर इंजिनियर म्हणजे कुठल्याही प्रोफेशनमध्ये तुमचं जे कोअर प्रोफेशन आहे ते कोअर प्रोफेशनमध्ये तुम्ही जर मास्टरी आणली नाही तर यू cannot become sustainable head of that managing director म्हणा किंवा जे काय असेल ते. तर दिस इज अ व्हेरी नेसेसिटी थिंग. आणि याच्यासाठी खूप सिम्पल आहे. म्हणजे मला असं आठवतं की मी ग्रॅज्युएट होऊन आलो आणि 𝐶ENTURY लागलो तर मला बावडेकर नावाचं माझं आय हॅड अ सिनियर करेक्ट ही वॉज फ्रॉम UD आणि तर तेव्हाच्या दोन गोष्टी सांगतो. एक म्हणजे खरगपूर IIT मधनं आलं त्यामुळे तुम्हाला एक असं म्हणजे मी काय म्हणजे मला सगळे सुपिरियरिटी सगळे मनात. पहिल्या दिवशी मी गेलो. बावडेकर वॉज माय बॉस. ही वॉज मे बी 5-10 years सिनियर टू मी. तर मला म्हणलं की काही नाही करायचं, हे ड्रॉइंग हे त्याला म्हणजे पायपिंग आणि इन्स्ट्रुमेंटेशन डायग्राम P&ID म्हणायचं, हे बघ हे प्लांटचं ड्रॉइंग आहे, जाऊन फक्त प्लांट बघ आणि मी तुला दररोज संध्याकाळी 5 प्रश्न विचारणार की तिथे तो वाल्व काय आहे, तिथे तो बेंड काय आहे, तिथे ते असं एक फ्लॅंज का लावलेली आहे आणि याची उत्तरं द्यायचीस तू फक्त मला, बाकी काही करायचं नाहीस तू. हे पहिले 15 दिवस तुझं हेच काम आहे. मी म्हटलं काय म्हणजे शिकवायचं सोडून हे मला असं काहीतरी विचारतात. आणि ते म्हणले बघ तिथं फ्लॅंज याचा अर्थ तो पाईप कापला आहे, तिथं कोणीतरी ती फ्लॅंज वेल्ड केली आहे, त्याला हे लावलेलं आहे, त्याच्यासाठी पैसे खर्च केलेत. पैसे खर्च केले म्हणजे कारण आहे त्याला, असं नाही की उगाच काहीतरी लावलंय तिथे. अँड इफ यू डोंट नो द रिझन देन यू डोंट नो व्हॉट द प्लांट इज. पण आता हा जो सिम्पल अप्रोच होता त्यांचा आणि आय रिस्पेक्ट दॅट तेव्हापासूनचा, की या माणसामुळे मला प्लांटचा काना आणि कोपरा कळला आणि त्याचं महत्त्व काय ते कळलं. आणि जे मी IITत शिकलो नसेन केमिकल इंजिनिअरिंग ते ह्या माणसाखाली मला पहिल्या 3 वर्षात शिकायला मिळालं. आणि माझ्या मुलींनाही मी सांगतो की स्टार्ट लव्हिंग पीपल, स्टॉप हेटिंग पीपल. इफ यू लव्ह पीपल देन यू नो दॅट फ्रॉम एव्हरीवन देर इज समथिंग टू पिक. आणि अँड द जर्नी इज व्हेरी एन्जॉयबल देन. म्हणजे इफ यू रिमूव्ह दॅट आस्पेक्ट ऑफ की ह्याला काय कळतं किंवा हा जो इगो किंवा हे जे आहे, if you remove that and if you just start being with people and learn from each other, that journey is fantastic. आणि मी खरं सांगतो तुम्हाला की मी ऑपरेटर पासून बॉस पासून सगळ्यांपासून शिकलो. पण जसे तुमचे सिनियर्स आणि सुपरवायझर तुम्हाला शिकवत असतील तसे जे लेबर लेवलचे लोक असतात ते सुद्धा अनेक गोष्टी शिकवून जातात, कारण ते हाताने काम करत असतात आणि आपण ते करत नसतो ॲज अन इंजिनियर. आता ॲज लेटेस्ट ॲज पार्लमेंट बिल्डिंग करत असताना हे आता म्हणजे खूप मोठा अवघड टाइम टेबल वाईज डिफिकल्ट प्रोजेक्ट. 24 महिन्यात हा प्रोजेक्ट संपवायचा आहे. ह्याच्या जवळजवळ 1,75,000 क्युबिक मीटर कॉन्क्रिटिंग होतं आणि किती महिन्यात? 24 महिन्यात प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. आणि कॉन्क्रिटिंग 1,75,000 क्युबिक मीटर आहे. 82 स्क्वेअर मीटर स्टोन क्लॅडिंग आहे, प्युअर स्टोन क्लॅडिंग. 82,000 स्क्वेअर मीटर. आणि आम्हाला कम्प्लीट इंटिरियर सकट पूर्ण करायचं आहे. पहिल्या 12 महिन्यात आम्हाला कॉन्क्रिटिंग करणं आवश्यक होतं, कारण त्याच्यानंतरच तुम्ही क्लॅडिंग इंटिरियर करू शकता. तर ते ठीक आहे, चला वी डिड दॅट. स्टोन क्लॅडिंगला जेव्हा आम्ही आलो तर स्टोन क्लॅडिंग करताना 82,000 स्क्वेअर मीटर आहे. आम्हाला प्रोडक्टिव्हिटी 2 ते 4 स्क्वेअर मीटर पर डे
मिळत होती, कारण तो एवढा जड स्टोन 80-90 किलो वजनाचा एवढा थिक. देन वी सेड की हे कसं करायचं. ऑनेस्टली सांगतो की आम्ही फक्त म्हटलं की आपल्याला कळत नाही तर आपण लेट्स वॉच सम ऑफ दिस पीपल अँड लेट्स गेट अ टीम ऑफ ज्या लोकांना, जे लोक कामं करतायत ते सांगतील आपल्याला कसं करायचं. आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्याचं लॉजिस्टिक्स मांडलं की स्टोन कुठे पाहिजे, त्याचं कटिंग कुठे व्हायला पाहिजे, त्याचं अंडरपिनिंग कसं व्हायला पाहिजे, लिफ्टिंगसाठी काय अरेंजमेंट पाहिजे, ह्याची सगळ्याची रचना त्यांनी सांगितली. आणि ती लावल्यावर जी 2 किंवा 4 स्क्वेअर मीटर होती ती जवळजवळ 200 स्क्वेअर मीटरला दिवसाला गेली प्रोडक्टिव्हिटी. नाव सी द डिफरन्स. जे म्हणजे इंजिनियर्स आम्ही बसवून, आता मी एवढ्या वर्षाचा अनुभव घेऊन तिथं बसून जे मला त्यावेळेला समजत नव्हतं, तो जो माणूस काम करतो ना आणि त्याला किंमत दिली पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे. आणि म्हणूनच म्हणतो की यू नीड टू बी हंबल अँड यू नीड टू बी लर्निंग फ्रॉम एव्हरीवन. तर इथे विसरायला लागतं की आपण बॉस आहोत. करेक्ट. आपल्याकडे सोल्युशन नाही आहे तर तो जरी खालच्या लेवलला असला तरी त्याच्याकडे सोल्युशन असण्याची शक्यता आहे हे लक्षात येणं हे इटसेल्फ इज अ सक्सेस. शिकण्याचा आनंद खूप वेगळा आहे. डोक्याला सुद्धा खाद्य लागतं ना, की एखादी गोष्ट आपल्याला नवीन कळली, नॉलेज आपल्याला आलं की त्यात माणसाचा स्वभाव जसा की त्यातनं त्याला आनंद मिळतो. आणि आय थिंक वन शुड फोकस ऑन दॅट. पहिल्या 15-20 वर्षात मी म्हणजे एक चांगला इंजिनियर बनलो. आणि तेव्हा केमिकल इंजिनिअरिंग आयुष्यात 2 भाग झाले आयुष्याचे. खरं तर जोपर्यंत हनीवेलमध्ये होतो तोपर्यंत केमिकल इंजिनिअरिंग, प्रोसेस इंजिनिअरिंग, प्रोसेस टेक्नॉलॉजी, सम बिट IT त्याच्यामध्ये आलं, कम्प्युटर सायन्स आलं, कारण हे दिस वॉज ऑल डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स वगैरे सगळं. तर हे 2005 पर्यंत झालं. 2005 नंतर मग मी पहिले टाटा टेलिसर्व्हिसेसमुळे टेलिकॉम या इन्फ्रास्ट्रक्चरकडे वळालो. आणि मग त्याच्यानंतर मग मी पर्यायानं सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर या लार्ज प्रोजेक्ट्समध्ये आलो. पण ह्या सर्व फेजमध्ये सूत्र एकच आहे की यू गॉट गुड पीपल टू वर्क विथ. आणि कसं आहे की इफ यू आर सीकिंग नॉलेज यू ऑल्सो गेट पीपल हू गिव्ह यू नॉलेज. राईट. तर तसं होत गेलं. ॲक्च्युली खूप संधी हनीवेलमध्ये असताना आल्या. हनीवेलमध्ये ऑटोमेशन्स, रिफायनरी ऑटोमेशन्स खूप काम केलं. हे जवळजवळ 1990 ते 95 केलं. मग 95 हनीवेलने भारतामध्ये सॉफ्टवेअर सेंटर स्थापन करायला मला सांगितलं. ते ॲक्च्युली स्थापन करताना मला असं वाटलं की हे मला बहुतेक साईडलाईन करतायत, कारण हे कुठे सॉफ्टवेअर सांगणार भारतामध्ये आणि काय. आणि 2 माणसं घेऊन चालू करा म्हणून सांगितलं होतं. पण आय हॅड कम्प्लीट कॉन्फिडन्स इन माय बॉस. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की यू हॅव टू ट्रस्ट पीपल. ही वॉज रिअली मिनिंग गुड. आणि ते आम्ही चालू केलं. तर त्याचं खूप लक्षणीय काम झालं. त्याच्यामुळे म्हणजे ती कामगिरी चांगली झाल्यामुळे मग 2000 मध्ये मी ॲक्च्युली मॅनेजिंग डायरेक्टर झालो. ओके. तर म्हणजे तिथे पोचण्याची पायरी गुड क्वालिटी वर्क, यू लाईक पीपल, पीपल लाईक यू, कस्टमर्स बरोबर तसंच होतं. तर ह्या सगळ्याच्या फिलॉसॉफी ऑल्सो इन्व्हॉल्ड इन इट. In addition to engineering, there is always engineering, management and philosophy. There is always philosophy involved. Right. आणि तुम्ही एवढी चांगली कामं करता, तुमची कामं एवढी लक्षणीय आहेत. मी तुमचं थँक्यू फॉर युअर तुम्ही मला सांगा तुमच्या कामाच्या मागे तुमची फिलॉसॉफी नाही आहे का? निश्चितच असणार. नाहीतर तर असं काम तुमच्या हातनं होणं शक्य नाही. तुम्ही नाही तर बांधल्या असत्या कुठेतरी बऱ्याचशा मोठ्या चाळी, तसं तुम्ही केलं नाही ना. दॅट इज नॉट इम्पॉर्टंट. पॅशन ड्राईव्ह करतो आपलं. पॅशन ही पाहिजेच. आणि जर पॅशन नसेल तर जाऊच नका असं माझं म्हणणं आहे. नॉट नेसेसरी की पॅशन मला काहीतरी अचीव करायचं म्हणून. जे इथे आवडतं ते करा, बाकी काय नाही. व्यस्त रहो, मस्त रहो. वंडरफुल. तुम्ही आता तुमच्या जे काय करिअर मधल्या मोठ्या ग्रुप्सची नावं आली त्याच्यामध्ये एक नाव कंटिन्युअसली येत आहे की टाटा ग्रुप. टाटा हनीवेल, मग टाटा टेली आणि टाटा प्रोजेक्ट्स. शेवटचं आत्ता काम एवढं मोठं जे केलं गेलं ते टाटा प्रोजेक्ट्स. तर टाटा ह्या ग्रुपशी असलेली लॉयल्टी तुमची आणि त्यांच्याकडे असलेला कल आणि त्यांच्याबरोबर केलेलं एवढ्या वर्षाचं काम, अँड आय एम शुअर द ग्रुप हॅज समथिंग स्पेशल जे हे पकडून ठेवतो तुमच्यासारख्या एवढ्या अनुभवी माणसांना आणि एवढ्या टॅलेंटेड लोकांना. तर त्या ग्रुपबद्दल एक थोडंसं मला काहीतरी ऐकायला आवडेल. Actually, it's a lifetime opportunity if you get to work with Tatas, to be honest with you. टाटाची जर सगळी हिस्ट्री बघितली, करेक्ट, तर you will find that ही leadership has been of a very different class altogether. तुम्ही JRD टाटांपासून, well, JN Tata, of course, one has not seen and experienced. JRD, one has heard about him.
our Ratan Tata, R&T, one has worked with him in some phases. माझ्या टाटांबरोबरच्या काळामध्ये तेव्हा डॉक्टर जे राणी, आर गोपालकृष्णन, मुथुरामन, just such all big names. Yeah, such people, and they are not big because of the positions that they held in Tatas. They are big because of their own knowledge, their own wisdom, their own impact on society and what they were doing. Living with them, working with them is so much to understand, so much to pick up. तुम्ही एका वेगळ्याच ॲटमॉस्फिअर मध्ये असता तिथे, अँड दॅट ॲटमॉस्फिअर इज नोबल डिवाइन हाऊस. पण दीज पीपल ॲक्च्युली वेन यू आर गोइंग थ्रू डिफिकल्ट फेज, these are the people to hold you and say, don't worry, we are there. Correct. No? Values. Yeah, Prachanda values. Prachanda values. The group philosophy has been this, that what comes from people must go back to people. When the approach is like this, you never find them that Forbes richest list, you never find any one of them. Because, right. Because all the money gets into trust and gets into people activity. The operational freedom is huge. If you have the capability, if you have the right business idea, there is no stopping in the group. And beyond that is the the core, that is the values, which are very noble values, which are we all cherish as humans. It's not comparable even with some of the global large entities. Okay. Because genuinely, passionately, the group is very different and very dedicated to nation, society, people and its development. Correct. ऍक्च्युअल इन्फ्रास्ट्रक्चर मधली जी कामं झाली तुमच्या हाताखाली, त्याच्यापैकी एक मोठं काम म्हणजे बांद्रावरली सी लिंक, आणि नंतरचं काम तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ते आहे पार्लमेंटचं. तर त्याच्या एवढी दोन ही मोठी गाजलेली कामं आहेत, अवघड कामं आहेत, तर ह्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं इलॅबोरेट करा. पहिले आपण बांद्रावरली सीलिंग बद्दल बोलूया, कारण तो जुना तसा प्रोजेक्ट आहे. पार्लमेंट आता नवीन आहे. 2010 ला आम्ही त्याचं इनॉग्रेशन केलं. राईट. ऍक्च्युली मी बांद्रावरली प्रोजेक्टमध्ये तसा थोडा उशीर आलो. प्रोजेक्ट 2001 मध्ये वगैरे सुरू झाला होता, आणि 2008-9च्या सुमारास मी हिंदुस्तान कन्स्ट्रक्शनला 1-2-2.5 वर्षासाठी होतो. त्या काळात हा प्रोजेक्ट झाला. इट्स अ व्हेरी आयकॉनिक ब्रिज, म्हणजे बाय ऑल स्टँडर्ड्स इफ यू सी त्याचं डिझाइन, द सेंट्रल पायलॉन्स आणि त्याचे केबल स्टे ब्रिजेस, द काइंड ऑफ इट्स ऑन अ कर्वेचर, असं. त्यामुळे इट्स ट्रूली व्हेरी आउटस्टँडिंग. हॅपी टू से की जरी त्याचे डिझाईन कन्सल्टंट बाहेरचे असले, म्हणजे भारतीय नसले, तरी सुद्धा द मेन डिझायनर श्रीनिवासन वॉज an Indian guy, and that time, म्हणजे 2010 he was 82 years old. So such a refined engineer, design engineer, who did that marvelous job. तो जॉब करताना they were technical challenges, कारण समुद्रामध्ये पायलिंग करायचं होतं. समुद्रामध्ये पायलिंग करण्यासाठी त्या प्रचंड लागणाऱ्या रिग्स, आणि त्यांना स्टेबल करण्यासाठी ते जॅकअप प्लॅटफॉर्म्स आणि बार्जेस, आणि या सगळ्याचं लॉजिस्टिक्स सांभाळून तो ब्रिज करणं आवश्यक होतं. आणि शोरच्या जवळ काम करणं टेक्निकली चॅलेंजिंग, त्यात हे डीप सीमध्ये, मधल्या सीमध्ये पायलिंग करणे, त्याचे पियर्स काढणे, त्याचे पिलर्स काढणे, पियर्स काढणे, आणि मग नंतर सेगमेंटल पद्धतीने हा जो ब्रिज केला तो. सो टेक्निकली, लॉजिस्टिक्स वाईज, आणि अशा प्रकारची सीलिंग जवळजवळ पहिल्यांदाच बांधली जात होती. आणि ही आता तुम्ही आता प्रत्येक ठिकाणी आता मेट्रोचं काम चाललंय, त्यामुळे सेगमेंटल कन्स्ट्रक्शन आता खूपच कॉमन झालेलं आहे. आणि त्याचे लॉन्चिंग गर्डर्स वगैरे तुम्ही, पण ते त्यावेळेला खूप नवीन टेक्नॉलॉजी होती, आणि ते लॉन्चिंग गर्डर शिफ्ट करून या बाजून त्या बाजूला नेणे, त्यासाठी लागणारी अवाढव्य क्रेन. तर इट वॉज अ इंजिनिअरिंग मार्बल. त्याच्यावरचं हे सुद्धा जे आहे वेअरिंग कोर्स जो आहे बिटुमेनचा, तो सुद्धा पॉलिमर मॉडिफाईड वेअरिंग कोर्स आहे.
अँड इट इज ऑलमोस्ट ॲज एअरपोर्ट क्वालिटी. एअरपोर्टच्या रनवेवर जो आपण करतो PMB लेअर्स तस त्या क्वालिटीचा आहे. त्यामुळे जवळजवळ 2010 पासून 2020-22 पर्यंत नॉट इवन अ सरफेसिंग वॉज रिक्वायर्ड. इट इज सच अ, तुम्ही जर त्याच्यानं राईड घेतली तर तुम्हाला एक्सपान्शन जॉईंटचा धक्काही लागत नाही. बरोबर. इट जस्ट स्मूथली यू गो. इट इज ऑफ अ ग्लोबल स्टँडर्ड, इंजिनिअरिंग वाइज डन, रियल मार्वल. I salute to all the engineers who are working there, because these engineers were very committed to do a very high quality job. आणि आम्ही त्या 2-2.5 वर्षात पायलिंग पासून सगळंच काम संपवलं त्याच्यामध्ये. सो इट वॉज समथिंग व्हेरी सॅटिस्फाईंग, मेमोरेबल. आणि ब्रिज खूपच प्रसिद्ध झाला. एस्थेटिकली, युटिलिटी वाईज, इंजिनिअरिंग वाईज सगळ्याच बाबतीत तो ब्रिज हा आउटस्टँडिंग आहे. त्याच्यानंतरचे ब्रिजेस घडलेत कदाचित. गोव्यामध्ये पण एक असा एक ब्रिज झालाय आता खूप काही वर्षापूर्वी, पण तो युनिक होता त्या काळात. इट चेंज दी लोगो ऑफ बॉम्बे. लोगो ऑफ बॉम्बे वॉज गेटवे ऑफ इंडिया. From there it moved to... Now you cannot miss that photograph. Yes. If you're talking about Bombay at national level or global level. तो photograph असतोच. Correct, yes. त्या कामामध्ये असं काय घडलं की त्याच्या बाहेरच्या प्लॅकवर तुमचं नाव आहे, की नॉर्मली पॉलिटिशियनचं नाव असतं, उद्घाटन करणाऱ्या फीत कापणाऱ्यांची नावं असतात, त्यांची पण नाव आहे, त्यांची आहेतच, पण त्याच्याबरोबर तुमचंही नाव त्याच्यावरती छापलं गेले. ऍक्च्युली मला वाटतं की सर्वांची इच्छा अशी होती की ब्रिज आपण लवकर संपवा. आणि कारण प्रोजेक्ट तसा लांबला होता त्यावेळेला. हे 2008 ते 2010 मध्ये लक्षणीय वेगानं काम झालं. म्हणजे योगायोग असेल किंवा मी तिथे असेल, पण आय वॉज पार्ट ऑफ दॅट ॲक्सेलरेटेड जर्नी ऑफ कम्प्लिशन. आय वॉज लिडिंग द टीम त्यावेळेला. अगेन मी तुम्हाला मगाशी म्हणलं त्याप्रमाणे कुठल्याच कामात मी कस्टमर वेगळा, गव्हर्नमेंटची बॉडी वेगळी, आपण वेगळं, तुझं वेगळं, माझं वेगळं असं नाही. कामाच्या वेळेला सगळ्यांनी मिळूनच काम केलं असल्यामुळे त्यामुळे सगळ्यांची मिळून अशी एक टीम आमची झाली होती. देयर वॉज इन्स्टंट अप्रिसिएशन टू दॅट लिडरशिप एफर्ट दॅट वेंट देअर. आय थिंक जस्ट ॲज अ टोकन ऑफ दॅट लिडरशिप एफर्ट, आय एम शुअर गव्हर्नमेंट, बट आय एम शुअर यू मस्ट हॅव फेल्ट रिअली ऑफकोर्स गुड अँड सॅटिस्फॅक्शन. आणि हे वेगळी गोष्ट आहे की सॅटिस्फॅक्शन लेवल वाढली असेल सगळे. तर त्याच्यात असं आहे की माझे वडील, ही इज अ सिव्हिल इंजिनियर फ्रॉम COEP. ओके. मी त्यांना सांगितलं की तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात, आणि ते ही वॉज इन PWD, ही वर्क विथ गव्हर्नमेंट. तर मी त्यांना म्हटलं की बघा मी केमिकल इंजिनियर आहे, पण मी एवढा आयकॉनिक ब्रिज बांधला आणि माझं नाव आहे त्याच्यावर आता. तर तुमच्यापेक्षा मी पुढे गेलो. त्यांना म्हणजे अभिमानच वाटला असेल. ही वॉज व्हेरी हॅपी. ही वॉज व्हेरी हॅपी. वंडरफुल थिंग सर. सो गोइंग वन स्टेप अहेड, द बिग sort of feather in your cap, jewel in the crown, parliament job. काय सांगू, म्हणजे इट इज, मी तुम्हाला म्हणलं की आयुष्यात खरगपूर मधली 5 वर्ष वेअर माय बेस्ट इयर्स. राईट. आणि आयुष्यात सगळ्यात ग्लोरियस इयर कुठला असेल तर द लास्ट इयर, विच इज द पार्लमेंट बिल्डिंग प्रोजेक्ट ऑन विच आय वॉज असोसिएटेड. ह्या प्रोजेक्टमध्ये इतक्या लोकांच्या भावना आहेत, इतक्या लोकांची इच्छाशक्ती आहे, पंतप्रधानांपासून सर्व लोक. हा प्रोजेक्ट जो झाला, हा कोणी कॉन्ट्रॅक्ट किंवा एक काहीतरी आम्हाला बिल्डिंग बांधायची अशा कॉन्ट्रॅक्ट याच्या पलीकडचं ह्याच्या पलीकडचं होतं. प्रत्येक माणसाने या प्रोजेक्टमध्ये हे केवळ देश कार्य आहे या भावनेनं केलेला हा प्रोजेक्ट आहे. म्हणजे 2020 साली आम्हाला प्रोजेक्ट मिळाला. टाटा प्रोजेक्ट. पॅन्डेमिक टाइम मध्ये पहिली कोविडची वेव्ह येऊन गेली होती. आमचं भूमिपूजन झालं तेव्हा सगळे मास्क लावूनच होते. त्या भूमिपूजनासाठी स्वतः पंतप्रधान आले होते, रतन टाटा सर पण आले होते, चंद्रशेखर साहेब पण आले होते. तर त्यावेळेला जो पंतप्रधानांचा एक फोटो आहे, म्हणजे त्यावेळेला जे पूजेला बसले होते, तर त्यांच्या चेहऱ्यावर एवढा राष्ट्र समर्पित भाव होता. आणि आपण एक कर्तव्य करतोय, तर तो जो असा एक गंभीर पण एक प्रसन्न आणि एक समर्पित अशा ह्यानं एक यज्ञच करावा अशा पद्धतीने, अशा मुद्रेने ते बसले होते. आणि त्यामुळे सगळे लोक ना, म्हणजे जी काय माणसाच्या मध्ये इमोशन असेल ती सगळी इमोशन त्या प्रोजेक्टला जोडली गेली. सगळी म्हणजे आम्ही असो, ब्युरोक्रेसी असो, गव्हर्नमेंट, CPWD असो, कॉन्ट्रॅक्टर्स असो, हे सगळे ना, म्हणजे मी काय म्हणतो की परिश्रमाला मोल आहे. माणसांनी पण खूप 70-72 लोकांनी बाहेर प्रोजेक्टच्या आणि प्रोजेक्टच्या आतमध्ये असं 72,000 लोकांनी काम केलं असेल या सर्व प्रोजेक्टमध्ये. ह्याची प्रचिती आली इथे की परिश्रमापेक्षा भावना
फार अफाट कार्य करून दाखवतात. जर तुम्ही एखाद्या ध्येयानं वेडे झाले असाल ना तर समथिंग फिनॉमिनल कॅन हॅपन. आणि ते फक्त इमोशनल किंवा पॅशनचं वेडे पण असतं. आणि हे सगळं लोकांच्या मध्ये आलं. आणि कशामुळे आलं? कारण पंतप्रधानांची संपूर्ण शक्ती याच्या मागे होती. पीपल वर सो अलाइंड. मग कोणीच काम असं काहीतरी 9 to 5 करायचंय, 9 to 9 करायचंय असं केलंच नाही. आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा नाही, चंद्रशेखर साहेबांनी पण नाही, रतन टाटा साहेबांनी पण नाही. त्यांनी मला सांगितलं काय नथिंग शुड गो रॉंग. ह्याची हायेस्ट क्वालिटी बिल्डिंग आपल्याला इथे कन्सिडर करायची. अँड जस्ट कन्सिडर दिस ॲज अ नॅशनल ड्युटी रादर दॅन एनिथिंग एल्स. त्याला नुसतं इंजिनिअरिंग नाही, सेंटिमेंट अटॅच झाल्यामुळे ते इतके आणि त्याच्यामुळे सगळे फोर्सेस अलाइन होतात ना. बिमल पटेल इज द आर्किटेक्ट. ही हॅज डन अ मार्वलस जॉब. स्वतंत्र भारतानं बांधलेली पहिली पार्लमेंट आहे. राईट. कारण आपण जी ब्रिटिशकालीन, ती पुरी जुनी इमारत ब्रिटिशकालीन आहे. ह्याच्यामध्ये इतकं सुंदर म्हणजे मिलाफ आहे आपल्या भारतीय संस्कृतीचा, आपली जी आर्ट आहे, आपलं जे कल्चर आहे, फंक्शनॅलिटी ऑफ. इफ आय एम नॉट रॉंग आपलं जे एन्शियंट शास्त्र आहे ते पण त्याच्यामध्ये दाखवलं गेलं. काही प्रमाणात ते पण आहे. भारतात लोकशाही वेद कालापासून कशी होती, म्हणजे उपनिषदांचे उल्लेख घेऊन त्याच्यामध्ये कसं लोकांचा विचार होता. आणि तेव्हापासून इवन शिवाजीच्या काळात अष्टप्रधान वगैरे ह्या निर्मिती कशा होत्या आणि लोकांचं कसं त्यात ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सहभाग होता. आणि हे जेव्हा तुम्ही बघता आणि तुम्हाला जेव्हा आपलं स्वतःचं भारतीयांचं रिच हेरिटेज काय आहे, आपली संस्कृती काय आहे, ती किती उदात्त आहे किंवा उत्तम आहे. आणि हे सगळ्याच म्हणजे वसुधैव कुटुंबकम सारखा श्लोक तिथे आहे, जी कदाचित नवीन पिढीला माहिती नाही आहे. माणसानं रिटायर होताना असा एक मॅग्निफिसंट प्रोजेक्ट मिळावा विच यू कॅन कॉल एज अ क्राउनिंग ग्लोरी इन युअर लाईफ. दिस इज व्हॉट हॅपन हिअर. करेक्ट. अँड आय रिअली थँक. म्हणजे ही जी आज जनमानसात जी शक्ती आहे की द नॅशनल स्पिरिट टुडे, राष्ट्रभक्ती ही आता एका हायेस्ट लेवल आहे आपल्या देशामध्ये. त्यांचं नेतृत्व आता स्वतः पंतप्रधान करतात या देशाचं, who is also such a committed leader. I think the credit goes completely to that, So it's such an outstanding thing. सर पुढचा क्वेश्चन जरा थोडा मूड चेंजर घेऊया आपण, एक रॅपिड फायर घेऊया. फर्स्ट क्वेश्चन, केमिकल इंजिनिअरिंग का सिव्हिल इंजिनिअरिंग? आता सिव्हिल इंजिनिअरिंग, कारण खूप इनोव्हेटिव्ह आहे. सेकंड क्वेश्चन, JRD टाटा का रतन टाटा? अवघड आहे मला सांगणं, पण कारण JRDने जे काम केलं ते खूपच महान आहे. मी त्याचा स्वतः साक्षीदार किंवा माझ्या आयुष्यात त्याचा कधी मला तशी अपॉर्च्युनिटी मिळाली नाही. पण रतन टाटा सरांबरोबर काही वेळेला मला काम करता आलं. त्यांना काही प्रेझेंटेशन्स केली. आय हॅव ग्रेट ॲडमिरेशन फॉर हिम. आणि त्या माणसाचा डिझाईन माइंडसेट व्हेरी पॅशन ड्रिव्हन, व्हेरी डिझाईन थिंकिंग, व्हेरी ह्युमन. त्यामुळे माझ्यासाठी माझ्या आयुष्यात रतन टाटा सर. थोडासा अवघड प्रश्न, रतन टाटा सर का N. चंद्रशेखरन? बोथ आर डुईंग सच वंडरफुल जॉब राईट नाव. येस, दोघंही इम्पॉर्टंट. इफ नॉट एन इंजिनियर, सेकंड लायकिंगचं प्रोफेशन काय असलं असतं तुमचं? इंजिनियरच झालं असतं. त्याच्यापेक्षा वर्किंग इन इंडिया का वर्किंग अब्रॉड? वर्किंग इन इंडिया ऑलवेज. निश्चित भारतामध्ये ज्या अपॉर्च्युनिटीज होत्या आणि आता आहेत आणि इथनं पुढे असणार आहेत, त्याची व्याप्ती जी आहे आणि त्याचं म्हणजे दे आर मल्टी डायमेन्शनल. असं नाही की युनिडायरेक्शनल नाही. त्यामुळे जर माणूस म्हणून आयुष्य जगायचं असेल आणि सर्व अंगाने अनुभवाचं असेल तर भारत. परफेक्ट. अजून एक अवघड प्रश्न, पुणे का मुंबई? पुणे खरं तर. पण पुण्यासाठी आता खूप काहीतरी करायला पाहिजे. पुणे जे 1990-91 साली होतं ते पुणे आता राहिलं नाही. पुण्याची जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती गेल्या 20-30 वर्षात मागे पडली. आज हैदराबाद, बँगलोर ह्या गोष्टी फार पुढे गेल्या. मुंबई का दिल्ली? दिल्लीत खूप चांगलं काम झालं, त्यामुळे दिल्लीच्या खूप तुमच्या मनाच्या जवळ आहे. छान आठवणी येत आता दिल्लीत. आता एक पर्सनल प्रश्न आमच्याशी निगडीत पण आहे, पटवर्धन बाग का प्रभात रोड? नाही, प्रभात रोड खूपच छान आहे. अरे वा. वुड लव्ह टू. यस. So that's it, sir. This is the end of my rapid fire round. So we are coming to the end of our podcast. So this is my last question to you. What is one advice
that you would like to give to young and budding entrepreneurs? They have a huge responsibility now. सर्वप्रथम काय की भारत आता एक म्हणजे महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे भारतासाठी आणि भारतामधल्या तरुण पिढीसाठी अपॉर्च्युनिटीज ह्या भारतापुरत्या मर्यादित नसून ह्या ग्लोबल आहेत. जर आपल्या तरुण पिढीनं हे आव्हान पेरलं नाही तर हा जो आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड वगैरे म्हणतो दॅट वुड नॉट बी अवेल्ड असं माझं मत आहे. अनलेस यू आर अन आउटलायर यू डोंट क्रिएट अ हिस्ट्री. जे नॉर्मल बँडमध्ये राहतात ते नॉर्मल बँडमध्येच ठेवतात सगळ्या गोष्टी. थोडं पॅशनेट होऊन थोडं आउटलायर होऊन यांनी झेप घ्यायला पाहिजे. तरुण पिढीला पहिला संदेश हा की तुम्ही गगनाला गवसणी घालण्याची ईर्ष्या मनात ठेवा आणि ज्याबद्दल पॅशनेट आहात तेच करा. दुसरं करू नका, कारण जीवन व्यर्थ जाईल आणि जीवन काही व्यर्थ घालवण्यासारखी गोष्ट नाही. दुसरं म्हणजे की यू हॅव टू बी ॲब्सोल्युटली कमिटेड टू युअर पाथ. आपल्या भगवद्गीतेसारखा फार मोठा ग्रंथ आहे जो आपल्याला संस्कृती देतो की ना फलेषु कदाचन, डोंट लुक ॲट द रिझल्ट, कीप प्रोग्रेसिंग. आणि हेच पुढे ठेवून तुम्ही जे पॅशनेटली ध्येय चूज कराल ते तुम्ही फॉलो करा. त्याच्यात बरोबर जेवढे कष्ट करावे लागतील तेवढे कष्ट करा. जस्ट कारण हार्डवर्क शिवाय काहीच साध्य होत नाही. बरोबर. So you need to be passionate to choose your goal. You need to be working very hard. And don't bother about whether every day you become successful or not. So thank you very much, sir. Thank you. For your time. Yeah. For your advice, for everything that you have done for us. I am sure हे ऐकणाऱ्यांना नाही मला सुद्धा हे उपयोग याचाही मलाही उपयोग होणार आहे. मी पण याचा उपयोग करून घेणार आहे. Again, thank you very much, sir.